पुरातन युग इतिहास काळ असो की आधुनिक विज्ञान युग, या सर्वच कालखंडातील मानवी जीवन वर्तन चालीरीती परंपरा आणि संस्कार यांचे दाखले आपल्याला जगभरातील अनेक इतिहासात मिळतात. परंतु अगदी प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंत भारत या खंडप्राय देशात सर्वात सुसंस्कारी लोक राहतात याचा विश्वाला नेहमीच प्रत्यय आला आहे. कारण येथे माणसांच्या सततरणाचा परिणाम प्राण्यांवरही होतो आणि तेही आपले पशुवर्तन विसरून जातात, असे प्रतिपादन रामानाचार्य रामरावजी महाराज ढोक नागपूरकर यांनी केले. सातपूर परिसरातील श्रमिक नगर येथील श्री तुळजाभवानी माता मंदिरानजीक उभारलेल्या भव्य डोम मंडपात श्रीराम कथा निरूपणात ढोक महाराज बोलत होते. या प्रसंगी श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण यांच्या वनवासातील प्रसंग तसेच सीताहरण याविषयी प्रवचन देताना ढोक महाराज म्हणाले की वनवासातून जात असताना चालताना सर्वात पुढे श्रीराम होते, मध्यभागी सीतामाता, तर सर्वात शेवटी लक्ष्मण होते. श्रीराम म्हणजे ब्रह्म होय, तर लक्ष्मण म्हणजे जीव आणि सीता म्हणजे माया होय. ब्रह्म आणि जीवाच्या मध्ये माया असते, त्यामुळे ब्रह्म आणि जीवाची भेट होते. जीव हा ब्रह्माच्या भेटीसाठी तळमळत असतो, असेही ढोक महाराज म्हणाले. त्यावेळी ढोक महाराजांनी श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांच्या वनवासात गेल्यानंतरचे अयोध्यातील विदारक चित्रकथन केले. माता आणि पुत्रातील ताटातूट सर्वात भयानक गोष्ट असते सांगून त्यांनी कौशल्या मातेच्या पुत्र रामाविषयीच्या भावना व्यक्त केल्या. तसेच राजा दशरथाचा राम राम म्हणत मृत्यू, भरताच्या राजगादीवर बसण्यास नकार आदी घटनांचे वर्णन ढोक महाराजांनी केले. त्याचप्रमाणे वनवासात गुहक, केवट आणि सुमंत यांचे श्रीरामासोबतचे अनुभव आणि विरह प्रसंग वर्णन केले. रामाच्या विरहाने रथाचे घोडेही अश्रू ढाळत होते, असेही ढोक महाराजांनी सांगितले. तसेच रावणांनी सीतेचे हरण करणे हा अविचार आणि कुसंस्काराचा प्रभाव आहे. आजच्या काळात काही प्रमाणात असे अविचार आणि कुसंस्कार वाढले आहेत. ही वाईट गोष्ट असून पुन्हा एकदा सदविचार आणि सुसंस्काराकडे जावे लागणार आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. पूर्वीचा काळ असा होता, जर कोणी मेलं तरी कशाला पडेल, तर प्रेत यात्रा गावातून फिरवायची. तर म्हाताऱ्या माणसावर परिणाम व्हायचा, कोण मेलं कोण माहित नाही ना, अमुक अमुक ते मेलं, सकाळी तंबाखू खाऊन गेलं तेच मेलं. त्याचं माझ्या पेशाला आग होतं, तूच लाव अभ्यासात आग, तुझं कसं होईल. म्हणून प्रेत यात्रा, अट्टल गुन्हेगार सापडला ताई तर त्याला फिरवायचा गावातून, 10-5 पोलीस पुढं, 10-5 पोलीस मागे, आणि मध्ये गुन्हेगार तो 6 वर्षाचा पिंट्या अमोल भाऊ दारा पुढे होतो. आणि त्याने विचारलं, मम्मी आज 26 जानेवारी नाही, 15 ऑगस्ट नाही, मिरवणूक कशाची आहे. ही मिरवणूक नाही बेटा, ते मध्ये चालतंय ते गुन्हेगार आहे, मागं पुढं खाकी कपड्यावाले पोलीस आहे, असं होत असते गुन्हा केल्यावर. झालं त्या मुलांच्या मनावर परिणाम झाला आणि त्यानं व्याख्या पाठ करणं सुरू केली. रोज मागं पुढं पोलीस, मध्ये चालतं ते गुन्हेगार, मागं पुढं पोलीस, मध्ये चालतं ते गुन्हेगार, त्याच्या मागं पुढं पोलीस, मध्ये चालतं ते गुन्हेगार. शाळेत जाताना, शाळा सुटल्यावर येताना, मागं पुढं पोलीस, मध्ये चालतं ते गुन्हेगार, तेही बघताना, मागं पुढं पोलीस, मध्ये चालतं ते गुन्हेगार. एक महिना व्याख्या पाठ केली आणि एक महिन्याने त्या गावात मंत्री महोदय आले, याची व्याख्या पाठ होती. मागं पुढं पोलीस, आज जास्तच पोलीस होते, 25-30 पुढं, 25-30 मागे, मध्ये मंत्री. हे नेमकं केजरीवालचं दारातच उभं होतं, मंत्री दारापुढून रस्ता. तोडे बाबा टाळी वाजून, अग मम्मी बाहेर ये, का रे मोठा गुन्हेगार आला. त्यानं व्याख्या केली, 10-10 पोलीस होती तर गुन्हेगार, आधी तर 25-25 आहे. आई आली बाहेर पाहिलं तर मंत्री घाबरून गेली, तोंड दाबलं बाळाचं, लवाजमा पुढे गेला. का तोंड दाबलं? का म्हणला तू? मोठा गुन्हेगार आला, म्हणजे तू तर म्हणली होती त्याच्या मागं पुढं पोलीस, मध्ये चालतं ते गुन्हेगार. त्या दिवशी 10-10 होते, आज 25-25 मला वाटतं मोठं गुन्हेगार. नाही, गुन्हेगार नाही रे, हे मंत्री आहे. कसं काय दिसायला सारखं आहे बेटा, पण असायला फरक आहे. त्या दिवशी मागं पुढं पोलीस होते, मध्ये गुन्हेगार होता. आज मागं पुढं पोलीस आहे, मध्ये मंत्री आहे. फरक एवढा आहे, त्या दिवशीच मधलं पोलिसांच्या ताब्यात होतं, आजचे पोलीस मधल्याच्या ताब्यात. भारत देशाचं बलाढ्य नेतृत्व पंतप्रधान नरेंद्रजी मोदी त्यांच्या वाढदिवसानिमित्त सातपूर श्रमिक नगर शिवाजीनगर परिसरातील 850 नागरिकांना ई श्रम कार्ड वाटप करण्यात येणार असून या प्रसंगी हबप रामानाचार्य श्री रामरावजी महाराज ढोक, परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार, भाजपचे शहराध्यक्ष गिरीशजी पालवे आदी मान्यवर उपस्थित राहणार असून सर्व नागरिकांनी वेळेत हजर राहावे असं आवाहन माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी केले. आपण सगळ्यांनी नियमांनी या त्या दिवशी अजून एक आनंदाची बाब आहे. 850 आम्ही जे पंतप्रधान महोदयांनी गोरगरिबांसाठी सुरू केलेले ते 850 काय
त्या दिवशी आपल्या केंद्रीय मंत्री डॉक्टर भारतीताई पवार कोण इथं काय कथेला येणार आहे त्यांच्या हस्ती प्राथमिक स्वरूपात 5 लोकांना द्यायचे आहे आणि अजून एक आमचे महाराज आहेत गुजरातचे अनेक रूपी महाराज ते सुद्धा या ठिकाणी येणार आहेत तुम्हाला त्यांचे त्या संतांची भेट होणार आहे. या प्रसंगी ढोक महाराज यांना रामायण कथेसाठी हार्मोनियम वादक व मुख्य गायक काशीनाथ महाराज पाटील सहगायक विठोबा महाराज सूर्यवंशी तबला वादक अश्विन कुमार भकने सहगायक रोहिदास महाराज जगदाळे यांची सात संगत लाभली. या प्रसंगी गंगाधर महाराज कवडे आणि सहकार्यांनी ढोक महाराजांचा सत्कार केला. या प्रसंगी निवृत्ती रायते महाराज निवृत्ती चव्हाण महाराज भास्कर महाराज खकाळ महाराज आदी उपस्थित होते. सातपूरच्या पंचकृषीतील नागरिकांनी या कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक तथा महापालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील माजी नगरसेविका लताबाई पाटील सामाजिक कार्यकर्ते विष्णू पाटील माजी नगरसेवक रवींद्र धिवरे व भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर उपाध्यक्ष अमोल पाटील यांनी केले आहे. या श्री रामायण कथेतील सीताहरण निरूपणानंतर सामुदायिक आरती संपन्न होऊन बुधवारच्या रामकथेचा समारोप झाला. एनसीएमएससाठी प्रतिनिधी सुनील पगारे सातपूर.